नमस्कार, तुमचं स्वागत आहे मम्मीज किचन कट्ट्यामध्ये. आज तुमच्यासाठी घेऊन आले मी झटपट आणि सोप्या पद्धतीने घरगुती पद्धतीने सुक्या बोंबल्याचं झणझणीत आणि असं कालवण. तर चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सगळ्या साध्या आणि सोप्या पद्धतीने मी दाखवलेलं आहे. माझ्या घरी संडे स्पेशल आज सुके बोंबीलच केले होते. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. दोन मीडियम कांदे घेतलेले आहेत, एक बटाटा घेतला आहे, 2 टॅमॅटो आणि हे बघा बोंबील घेतलेले आहेत. माझ्या घरी माझी मम्मी स्वतः विकते म्हणून साफ केलेले आहेत, स्वच्छ केलेले आहेत आणि कट वगैरे केलेले आहेत. माझ्याकडे बोंबील हे बघा तुम्ही पाहू शकता. हे बघा असे छोटे बोंबीलच मला आवडतात, मला मोठे बोंबील नाही आवडत. रेसिपीला सुरुवात करूया. आता फ्राय कढई ठेवली आहे, आपल्याला तेल टाकायचं आहे. 1.5 चमच इतकं मी तेल ॲड करणार आहे ह्याच्यामध्ये. आपल्याला कढई गरम होऊ द्यायची आहे. आपलं तेल गरम झालं मग आपण टाकूया कांदे टाकूया. खूप छान लागतं हे कालवण खायला. तुम्ही कुकरमध्ये पण बनवू शकता, झटपट होतं. कुकरमध्ये 1-2 शिट्ट्यांमध्ये होऊन जातं. तुला तुम्हाला चिंच किंवा टाकायची काही गरज पडत नाहीये. आपण आता टॅमॅटो टाकायला त्याच्यामध्ये थोडासा आंबटपणा येईल. आपण जरा छान कांदा शिजवून घेऊया. कांदा जरा तेल शिजवून झालेला आहे आपला. आता त्याच्यामध्ये 1 चमच इतका मसाला टाकते. तुम्हाला तिखट किती हवं आहे त्याच्यानुसार तुम्ही ॲडजस्ट करू शकतात. हा घरचा मसाला आहे. अर्धा चमच हळद आणि चवीनुसार आपल्याला मीठ ॲड करायचं आहे ह्याच्यामध्ये. लक्षात असू द्या, जेव्हा आपण सुकी मच्छी बनवतो तेव्हा मीठ जरा कमीच टाकायचं, कारण सुकी मच्छी जर सुकवली जाते तेव्हा ऑलरेडी त्यात मीठ असतं, क्षारयुक्त असतं, म्हणून हे मीठ कमी टाकायचं. वाटलं तुम्ही नंतर पण ॲड करू शकतात. आपला मसाला टाकून झालेला आहे. आता आपण हे आपल्याकडे आहे बटाटा, टॅमॅटो आणि सुके बोंबील आपल्याला एकत्र ॲड करायचे आहेत आणि तेलावर छान फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्हाला बोंबील जर जास्त हवं जास्त ॲड करू शकता. आमच्या घरात बोंबील फक्त मी आणि माझे मिस्टरच खाणार आहेत. माझा छोटा मुलगा मोठी मुलगी नाही खाणार आहे, म्हणून बोंबील कमी ॲड केले. तर तेलावर छान शिजवून द्यायचे आपल्याला. तेलावर छान आपलं एकदम करून घेतलेलं आहे. मग तुम्हाला आपल्याला टाकायचं पाणी. तुम्हाला जर सुक्का वाजता तुम्ही सुक्का करू शकता. मला हवं पाणी टाकणार आहे. गॅस थोडी स्लो म्हणून खाली थोडंसं पाणी ॲड करणार आहे, किंवा मला ग्रेव्हीवाला हवं आहे. थोडंसं पाणी ॲड करायचं. त्यावर आपण आता झाकण ठेवूया. हे पहा मी असं पाणीवालं झाकण ठेवलेलं आहे. भाजीला पाणीवाला ठेवलेलं आहे. मला जरा घाई आहे म्हणून गॅसवर फास्ट ठेवलेला आहे. पण घाई नसेल ना तुम्ही मीडियम गॅसवरती हे करू शकता. तर आपण शिजायला ठेवू देऊया. मध्ये बघूया आपला बटाटा शिजला म्हणजे आपली भाजी रेडी करपत नाही. आता आपण बघूया आपला बटाटा शिजला की नाही. हा वा जबरदस्त येतोय, मस्त येतोय. तुम्हाला आपल्या भाजी अजिबात करपलेली नाही आहे, छानच झाली दिसते. आता आपण बटाटा बघूया शिजला की नाही आहे. 80% आपला कुक झालेला आहे बटाटा. आता थोडा शिजू देऊया आपण. पुन्हा मी झाकण ठेवते. थोडासा इतकं 1/4 टीस्पून इतकं गरम मसाला टाकलेला आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि 1 मिनिट गरम मसाला मिक्स झाल्याचे टाकू आपण कोथिंबीर. सो आपली भाजी रेडी. सुकी बोंबल्याचं कालवण आंबट असं. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. मला आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय बाय, टेक केअर.